शिक्षण के लिए तैयार है श्रीमान। जोपर्यंत क्रिटिसिझम जायना तोपर्यंत आम्ही केले चुका, जाऊ ते अधिकाऱ्यांनी केले चुका, जाऊ ते राजकारण्यांनी केले चुका, किंवा समाज माध्यमांनी केले चुका, किंवा लोकशाहीचा एक प्रकार थांबवतो पत्रकारितेने केले चुका. कारण चुकीत त्यानुस देशाचे युवक मुखारवर आणि युवकांची पावर, युवकांची ताकद हेच काही आमच्या भारताचे उज्ज्वल भवितव्य लावून असतात. त्या भवितव्याकडे वाटचाल करत असताना बरेचशे काही गोष्टी चुकत जातात आणि निराश जातात. आमच्या आदरणीय आपले राष्ट्रपती आणि ग्रेट सायंटिस्ट डॉक्टर APJ अब्दुल कलाम यांनी म्हणले असतात की फेल या शब्दाचा अर्थ त्यांनी फर्स्ट अटेम्प्ट इन लर्निंग असं एक डिराईव्ह केलं असतं. आणि बहुत जर विचार घेऊन जर आणि मुखार जर गेले, ज्याला भारत कडखाला जातो, भारताची जी बुनियाद आज गेल्या कित्येक वर्षात आपण घातलेली असतात, ती बुनियाद अधिक मजबूत करत. आता ती बुनियाद मजबूत कशी करताय तर विचाराने करत, शिक्षणाच्या माध्यमातून शिक्षण आम्ही देतात त्या शिक्षणाच्या जोराचे करत. आणि जे स्वातंत्र्यवीर अजूनही आणि स्वातंत्र्य सैनिकांनी त्यांचा आदर मनात राखत हे आजच्या वेळेत तितक्याच महत्वाचे असतात.